डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणारा इचलकरंजीचा नाजीम दिवसाचे 10-12 तास सलग अभ्यास करतो, पण घरच्या वातावरणामुळे त्याला अनेक अडचणी येत होत्या. त्याच्या या अडचणींवर पर्याय मिळाला तो अभ्यासिकेचा. आमचं घर छोटं आहे आणि माझे भाऊ बहीण लहान आहेत, मग त्यामुळं दंगा खूप असतो. त्या नेचरमध्ये मला अभ्यास करायला कम्फर्टेबल होत नाही. ही अभ्यासिका आहे आयशा मशिदीमध्ये. डेस्क, खुर्च्या आणि पुस्तकं अशा सोयी सुविधा असलेल्या वातावरणात मुलं इथे अभ्यासात रमलेली दिसतात. परीक्षेची तयारी करण्यासाठी ही मुलं दिवसाचे 10-12 तास इथेच घालवतात. के नमाज पठण हे संपूर्ण वेळ पाहिला तर 2 ते 3 तास संपूर्ण लागते. मग ह्या बाकीच्या वेळेमध्ये मशीद हे धार्मिक स्थळ असं ओळखलं जातं. ॲक्च्युली हे धार्मिक स्थळ प्लस मुस्लिम सुन्नत जमात व प्लस मदरसा. जे विद्यार्थी फावल्या वेळेस जसं क्रिकेट खेळतात म्हणजे वेळ जाया गेला, फिल्म बघतात म्हणजे त्यांचा वेळ जाया गेला. मग आम्ही असं विचार केला की हे मुलं शिकून आमच्या ह्या समाजाच्या उन्नतीसाठी, देशासाठी उन्नतीचं काम करू ही आमची धारणा होती. अभ्यासिका सुरू करण्याला कारणीभूत ठरलं ते परिसरातलं वातावरण आणि सामाजिक स्थिती. की जी आमची मुस्लिम मायनॉरिटी आहे ती इकॉनॉमिकली, एज्युकेशनली महत्त्वाचं, सोशली, पॉलिटिकली सगळ्याच्या पाठीमागं आहे, पिछडलेली आहे. आमच्याकडं जी प्रिमायसिस आहे त्यामध्ये का होऊ शकत नाही की आपण समाज आणि समाजाच्या बाहेरच्या लोकांच्यासाठी पण एक असं स्टडी सर्कल सुरू करूया. खालच्या मजल्यावर नमाज पठणाची जागा आणि वर ही अभ्यासिका अशी व्यवस्था ट्रस्टीजने सध्या केली आहे. परिसरातल्याच 35-1 मुलांनी अभ्यासिकेसाठी नोंदणीही केली आहे. महत्वाचं म्हणजे ही अभ्यासिका सर्वधर्मीयांसाठी खुली आहे. नमाज झाल्यानंतर सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत जी स्टडी रूम आम्ही ओपन केले, करून दिलेले आहे. त्याच्यासाठी आपण भविष्यात ब्रॉडबँड असो किंवा वायफाय कनेक्शन असो किंवा संगणक कक्ष, त्यांना वेगवेगळी पुस्तकांची, जसं राष्ट्र सेवा दल आम्हाला त्यांनी लायब्ररीसाठी पुस्तकं प्रोव्हाइड केलेले आहे. UPSC, MPSC एखादा विद्यार्थी ह्या समाजातून उन्नतीसाठी एक क्रॅक केला किंवा UPSC सिलेक्शन झाला, हे स्तुत्य उपक्रम आमच्या समाजासमोर ठेवता येईल आपल्याला. मुलांच्या परीक्षेच्या काळात व्यत्यय नको म्हणून नमाजाच्या वेळांमध्येही बदल करण्यात आलाय. सध्या अभ्यासिका मुलांसाठी खुली असली तरी भविष्यात इथे मुलींसाठीही जागा उपलब्ध करून देण्याचा ट्रस्टींचा मानस आहे.